सोमा उर्फ सोमनाथ सदाशिव गायकवाड राहणार विजापूर नाका झोपडपट्टी सोलापूर याची मोक्का न्यायालयाच्या विशेष न्यायाधीश आर्यन पांढरे यांनी 50,000 रुपयांच्या जामिनावर मुक्तता केली. 15 सप्टेंबर 2020 रोजी सिद्धराम धोंडीबा भालेराव हे त्यांच्या मोटारसायकलीवरून घराकडे जात असताना विजापूर नाक्याजवळील रेल्वे पटरीजवळ त्यांच्या ओळखीचे लखन परदेशी सोनू मोरे सोमा गायकवाड यांनी मोटारसायकल अडवून गच्ची पकडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली होती आणि रोख 4,700 रुपये जबरदस्तीनं काढून घेतले होते. या प्रकरणी सदरबाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर सोमनाथ गायकवाड याच्यावर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली होती. या खटल्याची सुनावणी मोक्का न्यायालयात झाली. आरोपींच्या वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून विशेष न्यायाधीश आर्यन पांढरे यांनी आरोपी सोमा गायकवाड यांची जामिनावर मुक्तता केल्याची माहिती आरोपीचे वकील ॲडव्होकेट इस्माईल शेख यांनी दिली. मोक्याच्या व्याख्याप्रमाणे हे जे सदरची केस पाहता आणि मोक्याची व्याख्या पाहता ह्या आरोपीविरुद्ध मोका लागू शकत नाही असा मी युक्तिवाद केला आणि त्याप्रमाणे ते मोक्याशी मोका कायद्याची व्याख्या वाचून पण दाखवली आणि सदर केसची म्हणजे फॅक्ट्स पण माननीय कोर्टासमोर उघड करून दाखवली. ते सर्व पाहता माझा युक्तिवाद मान्य करून माननीय विशेष न्यायाधीश मोका कोर्ट श्रीमती आर्यन पांढरे मॅडम यांनी आरोपीला आरोपी सोमा उर्फ सोमनाथ सदाशिव गायकवाड यास रुपये 50,000 जामीनवर मुक्त करण्याचा आदेश दिला आहे. या प्रकरणी सरकारच्या वतीनं ॲडव्होकेट माधुरी देशपांडे यांनी तर आरोपीच्या वतीनं ॲडव्होकेट रजाक शेख ॲडव्होकेट इस्माईल शेख सिराज शेख ॲडव्होकेट वसीम शेख यांनी काम पाहिलं.